ते धोकार फुटला. ब्रेक घे दाबत. हे वरात आहे पण एवढा मी दंब आणि नाही स्लो एकदम. हो काय काढले. गाडी समोरच आहे लावलेली. अलगद घेशील काय. ते माप काय आहे नवीन घर. काहीतरी करताय बाई माझी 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 चालवता येते वेग माहिती आहेत का तिथे. असं ना इकडे गोल्डन करतात असं येऊन त्याचं घर आहे. राहिला आहे ना रे तिथं अपत्याचा मित्रांनो पाऊस आला. पाऊस आहे. काय पाहू हा नेता कुठे सायकल. चल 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 तो काही घोडा आहे का काय. ओय राधिका मसालेवाली आली बघ. हे काय तो पडला बघ तुझा. अगं पैसे पडलं ते बघ. नाही काहीतरी अरे ते बघ पैसेच पडलं. हो राधिकाचे पैसे बघ. अरे ते बघ माहिती आहे दिसलं काय ते बघ. अरे ते बघ. हो राधिका नको वेदिकाला जीवत असे तुला. ती शाळेत रडले. चल जाऊ चल थंडी लागते फिरायला. तर मित्रांनो पाऊस गेला आता. नमस्कार मित्रांनो क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आता आम्ही जात आहोत फिरायला. हुंबराकडे जातो. आता काय आहे तिकडे दाखवतो तुम्हाला. तर जाता जाताना अलुवात काय भाटरोली काय ती काय किरवी करायची आहेत असा बोल ना. तर मित्रांनो इथंच पुढं अलू आहे. मी गावाच्या वरनं जात आहो. हां काय बोलते सांग. काय नाही बोल ना बोल ना. कंटाळा आहे मला. लाईन पडली तिकडं अलूची लाईन पडले. बघा 2 3 4 5 6 7 8 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 हे बघा मित्रांनो दिसलं काय. खराब घेतला चांगलं आहे चांगलं. एकदम एक दे. हे बघा किती चांगलं आहेत. पिशवी पण नाही आणली ना. हा मच्छर बघ काय चावला. हे बघ ते ते मित्रांनो हे बघा इथं अलू आहेत चांगले आहेत ते पण. आम्ही पिशवी पण नाही आणली आणायला घ्यायला. इथं हा बघा मित्रांनो श्रीकांत खात आहे. हे खादड चला सटकून दाखव. काय मला दे मला दे. चल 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 बघा जुगोनी पण घेतलेला आहे. हा बघा जिगू पण खात आहे. पडला माझा. हे बघ इथं किती आहे. हे बघ पाय पडतात त्यांच्यावर. चांगला घेऊन घरा खराब आहे तर पडलो. विचार मला जायचं फिराय. सायलेत नियाची ती तुझी बारकी आहे ती नाही नेत. अरे कुठे ते ब्रेक झाल्याशिवाय थोडी मग ब्रेक कर. हे ना बोलताय लावायला या ते नाही नाही 500 रुपये लगेगा. सकाळी पीठ
अरे धुरलाब उठवला नाही तुला बघ मला जायचं आयडिया. निघालो. मित्रांनो. हा बघा एक अलू. परत शाळा आहे नंतरला सुट्टी आहे. सुट्टी कसली रे? हे बघ खाली अलू भात. जे इकडे दे कॅमेरा. तर मित्रांनो हा बघा वाटू इकडे भाता केलेले आहेत खालच्या बाजूला. तू बघ केलता बघ. कुठं आहे? तू बघ अं? कसं आहे कुठं? तिकडे तो इथं कुठं केलता आहे? तो बघ त्या झाडाच्या बुंदात. ते घाणबाळ झाडासमोर त्या बुंदात आहे. तो बघ त्या बांधावर. हो तुला लय दिसतंय मला नाही दिसत. चल मग पटापट. चला मित्रांनो आता जात आहे. तर मित्रांनो हा बघा ह्याच्या आतमध्ये फाईफ आहे पाण्याचा. हाई बोलतात. अरे चल खरं लय फाईफ पाऊस येत त्या आहे रे. फाईफचा फाईफ इकडनं चल लय पाऊस येत आहे. ह्याच्या आतून गेलाय फाईप घरोघरी सगळ्यांच्या नल. तू इथून उडीस टाक तुला काय नाही होत. ओ बाबा काय पोरींगत हाक मारते. अशी सिटी मारली. इकडं अलू लय आहेत मित्रांनो. हा बघा एक अलू. अरे हा काय अलू आहे? कुठचा अलूचं झाड. कुठचा र अरे अलूचा झाड बोलतोय. अलूवर अलू आहेत कच्चा येत. ये आपण दोघाच आहो. हे तिघा आहो. लय इकडे आलो आहे. तर मित्रांनो इथे एक होल आहे. हे बघा किती इथे किरवी असतात ह्या होलाला. बाटली भाटरली असतात काली काली पण असतात. आणि एक दोन. एक दोन रात्रीची येऊन पकडायची ती. इकडे जुगू असतं रात्रीचा. नसतात काली गिरवी पकडायला. आता नाही आता मोठो आता मोठे होलं. आपण आता कुठला मोठा भाटरली पकड. तुझ्या सारखं अशी मोठी मोठी बिला थांब. 50 200 किलो एका टाइम. पण आमचे मी कुठं आहे रे? अरे काय शिकार पुढे पुढे धावून को. हा इथं मेलाय किरवा एक. तू काय गेला बिचाराचा जीव. पिक्चर हा टिंग. या डायरेक्ट इकडे यायला हवात खाली पडायला हवात टिंग. हे जीवदाला असं काय सांग मला थोडी माहिती. मरशील खाली. कुठं? इथं खाली गेलास नाही ह्याच्यात. नाही म्हणा हे बघ अजून एक बघ किती उंच. हम्म. अरे ते काय मित्रांनो या लाद्या आणलेल्या आहेत टाकीच्या खाली लावणार आहेत. काय रे करतायस? हा बघा भाट्रोला मेलाय. पेट्रोल पाणी काढताय. बोरिंग खोदताय बोरिंग. कुठं आहेत काय किरवी बिरवी स्मूदी. मोदी की गॅरंटी. आंब्यावर आंबात काय? मोदी की गॅरंटी. मोदी हे देखा. तर कंटाळा पाऊस होता. ये आज शिकान शाळेत काय झाला? काय शिकायला रड एकटा मारलं त्याला बिचारेला. तर मित्रांनो आता घरी आता घरी जाता. श्रीकांत पाऊस पण येत आहे आता जोरात असा येत आहे ना असं आम्हाला भिजवून टाकल. श्रीकांत शायरी मारते व्हिडिओ काढता म्हणून. शिकान कसा मी आता हायवेला गाडी टाकली आहे. मित्रांनो हा बघा आमचा शेत. हा इकडं आमचा शेत आहे. हायवे मी आहे हायवे. अरे छत्री दे मग. मी काय या खटाळ रस्त्याने हायवे चालतो. हायवे गाडी आहे. आयफोन भिजवशील तुला काय पकड मग छत्री पकड. बघा हायवेला गाडी आहे माझी. हायवेला हा रोड आहे तोडून टाकलायस तू. मित्रांनो उंबर बघा. काय मित्रांनो बघा तिथं भात हे भात रुजलाय. हा बघा खाली
पेरलेला आहे भात. आता कोण शेती पण नाही करत बघा मित्रांनो. शेती बिती वसाड पडली आता सगळी. पहिली करायची मस्त हिरवागार निसर्ग चांगला दिसायचा. आता काय नाही राहिलं. सगळी मुंबईला पळतायत माणसं नोकरी धंद्याला. हे जुगू गेलो वाटतं. आता जाता घरात जाता. पाऊस पण आलाय त्यात ना. हो आलो. चला मित्रांनो टाटा बाय बाय बाय. तर जाऊ आता घरी. लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. टाटा. काय करायला नको विसरू. सबस्क्राईब काय ते बोलतात तुला? काय बोलतात तर सबस्क्राईब बोलतात तो 2 दे ना हलू हे बघ लू आहेत. घे वाचला तर घे. दे हा बघ चांगलं दे. तिथला बघ चांगला आहे काय बघ. हा हम्म नाही चांगला तर आहे. तिथं हा बघ इथं आहेत. दे चांगलं दे. अरे बघ ना. हा बघ इथं पण आहेत. ह्यातला घे कुठला तरी चांगला. कुठं तुला चांगली दिसतात? ही काय सगळी खूप चांगली. चांगला आहे तो. चल. चल.